कोल्हापुरी मसाल्यातले मटण आहे, काळ्या मसाल्यातले मटण आहे, वजनी फ्राय आहे, नंतर इकडे अंडा तर आहे, इकडे तांबडा रस्सा आहे, इकडे पांढरा रस्सा आहे, आणि इकडे अळणी रस्सा आहे, इकडे सोलकढी आहे, घावण चिकन फ्राय आहे, चिकन ग्रेव्ही आहे, चिकन रान बघा काय मस्त बनलेलं आहे, इकडे कोंबडी वडे थाळी पण मिळते, इकडे चिकन काबुली हंडी, इकडे आपला बोंबील फ्राय आहे, पापलेट फ्राय, म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही तांबडा पांढरा रस्सा मध्ये येतात तर तुम्हाला मटण पण खायला मिळणार आहे, चिकन पण आणि थोडंफार फिश पण. नमस्कार माझं नाव प्रकट लोकांनी, वेलकम टू माय ब्लॉग. आणि आज आपण आहोत ते मुंबई पुणे जुने एक्सप्रेसवे वरती वडगाव तळेगाव येथील तांबडा पांढरा या प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये. आता या रेस्टॉरंटबद्दल ना मी पहिल्यापासून बरंच ऐकलेलं, गुगलवरती पण त्याला उत्कृष्ट रेटिंग आहे, खूप छान फोटोज आहेत, तर यायचं तर होतं, तर आज पुण्याला जात होतो ते योग जुळून आलं. आणि आज आपल्याबरोबर तांबडा पांढरा रेस्टॉरंटचे तुषार सर पण आहेत आणि निखिल सर पण आहेत. आणि हे तांबडा पांढरा रेस्टॉरंट आहे ना, ते फेमस आहे मटण आणि चिकन थाळीसाठी. बघा हा आपला पुणे मुंबई ओल्ड हायवे आहे आणि या हायवेला लागूनच आपल्या इकडे हे तांबडा पांढरा रेस्टॉरंट आहे. आणि तळेगावचा जो एक्सप्रेस टोल आहे ना, त्याच्यापासून ना हे 2 मिनिटावरतीच आहे. तर या रेस्टॉरंट बघूया. सो बघा अशी काही रेस्टॉरंटची सेटिंग आहे. आणि तुषार सर, टोटल आपली कॅपॅसिटी किती आहे? सध्या छोटी कॅपॅसिटी होती, म्हणजे स्टार्टिंगला 60 टेबल होते. नंतर आपण एक दीड वर्षानंतर लगेच हा इंडोर सेक्शन डेव्हलप केला. आणि आता कोरोनाच्या पिरियड नंतर मग मागे व्हिलेज सेक्शन चालू. व्हिलेज सेक्शन पण आहे, तो आउटडोर आहे पण आउटडोर सिटिंग आहे. त्याच्या वेळेस खूप एम्बियन्स आहे, गार्डन वगैरे सिटिंग आहे, तर आपण मागे पाहू. यस यस, चला. मला आउटडोर म्हटलं की प्रचंड आवडतं. ओके, सो बघा इकडे बांबूचा उपयोग करून आउटडोरची सेटिंग केली आहे. वा, मस्तच वास यायला लागलेला आहे. ऑलरेडी भाकऱ्यांचा वास येतो आहे तिकडे आणि पूर्णपणे एक विलेजचा फील देण्यात आलेला आहे. आणि याचे तुम्ही रात्रीचे जर फोटो बघितलात ना, जे गुगलवरती अवेलेबल आहेत, तर ते तर अजून ऑसम दिसतात. तर मला तर वाटतं संध्याकाळी जास्त पब्लिक येते ना. हो, आता सध्या उन्हाचे दिवस असल्यामुळे थोडंसं दुपारचं क्राऊड कमी राहतं, पण संध्याकाळी वेटिंग असते तिथे असणारच. आणि इथे आउटडोर सेटिंगमध्ये बसण्याची तर व्यवस्था आहेच, पण जे जेवण पण म्हणतंय ना ते पण कुठेतरी आउटडोरमध्येच बनतंय. तर आपला हा इकडे भाकरीचा सेक्शन आहे. बघा इकडे आपल्या ताई मस्तपैकी गरमागरम भाकरी बनवतात. नमस्कार ताई. आणि त्याच्याशिवाय इकडे आपली तंदुरी रोटी बनते. आणि ज्याच्यासाठी हे प्रसिद्ध आहे ते म्हणजे चिकन रान. ओके, तर बघा रानची बट्टी आता ऑलरेडी गरम व्हायला लागलेली आहे. तर इथेच आपण चिकन रान बनवणार ना तुषार सर? हो, इकडे चिकन रान बनत. बट्टी जरा थोडीशी आता कोळस वगैरे पूर्णपणे पेटला की चिकन रान जे मॅरिनेट केलेले आता चालू आहे, तुम्ही पाहू शकता. अच्छा, हे बघा ते मॅरिनेट केलेलं चिकन रान इकडे तुम्हाला पूर्णपणे तर 1-5 मिनिटांनी फुल डाऊन केलं जातं, खायला तयार होतं. पण त्याच्याशिवाय बघा इकडे ना कॉटेज सेटिंग पण आहे, तर तुम्हाला तुमच्या फॅमिली बरोबर जर बसतपैकी प्रायव्हसी मध्ये जेवायला बसायचं असेल तर इथे आरामात 8 ते 10 लोक बसू शकतात. आणि अशा प्रकारची कॉटेजेस बांधलेली आहेत. तसे इथे 4 कॉटेजेस आहेत आणि त्याच्याशिवाय इथे एक सेल्फी पॉईंट पण आहे. आणि ही कॉटेजेस आपली. आणि हा इकडे मॉकटेल सेशन आहे, तर इथे पण मॉकटेल बनवली जातात. तर मॉकटेल पण आपण बघूच जेवताना. तर या आता डायरेक्टली जाऊया किचनमध्ये. आणि बघा आपल्या इकडे मस्तपैकी तांबडा रस्सा बनतो आहे. आणि आता इकडे आपण शिजवणार ते मटण आणि कुकरच्या शिट्या पण होत आहेत. आणि सगळं जेवण चालू आहे. इकडे डाळ बनते आहे, इकडे अंडी उकडत ठेवलेली आहे. आणि बघा आता इकडे आपला तांबडा रस्सा रेडी होतो आहे. वा, आणि त्याच्या बाजूला शिजतं आहे ते आपलं मटण. ओके, तर मटण आधी शिजवून घेतात कुकरमध्ये. काय काय टाकलं? कांदा टाकला पहिला. हां, त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट. हां, नंतर हळदी पावडर. अच्छा, ओके. आणि आता अजून काय टाकायचं? आता मटण टाकलं. ओके, ठीक. आणि बघा आता आपलं मटण जात आहे. आणि इकडे ना तांबडा पांढरा रस्सा असा खतरनाक वास येतो आहे ना, टेम्प्टिंग आहे. असंच तांबडा पांढरा रस्सा प्यावासा वाटायला लागला आहे. आणि आता मटणामध्ये तूप जात आहे. काय मटण वाटतं बघा. आणि निखिल सर, आपल्याला आता हे जे मटण आहे हे आता आपण आज वीकडेजला आलो आहे, तर वीकडेजमध्ये आपलं किती मटण शिकतं? आता सोमवार गुरुवार ह्या दिवशी कस्टमरचं प्रमाण थोडंसं कमी राहतं. असं ओव्हरऑल जर मंगळवार बुधवार आणि विकेंड शुक्रवार शनिवार रविवार याचा प्लॅन केला तर साधारणतः 60 ते 70 किलो आपण चिकन शिजवतो. मटणची क्वांटिटी जर पाहिली आपण ती तर मटणची क्वांटिटी जाते साधारणतः 45 ते 50. आपण जे मटण शिजवतो तर ते नेहमी प्रत्येक दिवशी फ्रेश शिजवतो. फ्रेश लागल तसं दुपारचा स्वयंपाक वेगळा राहतो, संध्याकाळी आल्यानंतर स्वयंपाक रात्रीचा वेगळा राहतो. म्हणजे ज्या ज्या टाईम कस्टमर ते जेवतील इथं
फ्रेशच सगळे भेटणार त्यांना. अजिबात कालचं आज होणार नाही, दुपारचं संध्याकाळी होणार नाही. आणि निखिल सर, एकदा मटण शिजवून झालं की त्याच्यानंतर मग काय? हे जे तुम्ही पाहता इथं समोर पहा, आता हे मटण शिजल्यानंतर आपण असं ठेवतोय जेणेकरून वाफ गेली ह्याची निघून की ह्याला थोड्या वेळाने एक दीड तासाने कडकपणा येणार. अच्छा, तो कडकपणा येऊ नये याच्यासाठी आपण ते पूर्णपणे अशा पद्धतीने झाकून ठेवतो जेणेकरून जी वाफ आहे ती मटण आणि चिकन मध्येच राहील. इथेही तुम्ही पाहू शकता असं ठेवल्यामुळे ह्याला एकदम मऊसरपणा आणि खायला. ऑलरेडी काही लावलंय का? हा, हे चिकन जे तांबडा रस्सा पाहिलेला आहे हे तांबडा रस्सा शिजून घेतलेला आहे. ही मोठी ऑर्डर होती तर त्याच्यामुळे ना मोठ्या प्रमाणात मटण थाळी बनतात बघा इकडे. तर काम एकदम सगळं सिस्टमॅटिक चाललं आहे आणि आता आपण बघतो ती आपली स्पेशल मटण थाळी. बघा इकडे स्पेशल मटण थाळीमध्ये इकडे मस्तपैकी मटण ग्रेव्हीमध्ये 3 पीस मिळतात तुम्हाला, मटण ड्रायमध्ये 3 पीस मिळतात, इकडे मटण खिमा आहे, त्याच्या इकडे अंडा मसाला आहे आणि त्याच्यानंतर मग इकडे आपला आहे तो तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अळणी रस्सा आणि सोलकढी. आणि या मटण थाळीबरोबर सर आपल्याकडे भाकरी आणि चपाती याच्यामध्ये काय काय ऑप्शन्स आहेत? स्पेशल मटण थाळीमध्ये भाकरी घेऊ शकता, त्याच्यामध्ये ज्वारी बाजरी, चपाती घेऊ शकता किंवा रोटी घेऊ शकता. अच्छा, आपली तंदुरी रोटी. हो, तसंच आपल्याला स्पेशल चिकन थाळी पण मिळते. स्पेशल चिकन थाळी पण भेटते, मटण ऐवजी चिकन भेटतं, खिमा ऐवजी कलीची वाटी भेटते. ओके, ठीक आहे. आणि त्याच्याशिवाय अळणी रस्सा कॉमन असतो सर्व थाळ्यांना. आणि आपली आता मटण थाळी चालली आहे. आपल्याकडे कस्टमर बसलेले आहेत, दुपार असली तरी बघा प्रचंड गर्दी आहे. सो तसं तुम्हाला सांगितलं भरपूर स्पेस आहे आणि भरपूर कॅपॅसिटी आहे, 150 लोकांची कॅपॅसिटी आहे. बघा अजून पण मटण थाळी येत आहेत, तर मटण थाळी तर सगळेजण आवडीने खात आहेत. त्याच्याशिवाय आपण बघणार होते चिकन रान आणि काबुली हंडी. तर या परत एकदा जाऊया किचनमध्ये. काबुली हंडी आपल्या एरियात सपून देत नाही किंवा बनवताही प्रॉपर कुणालाही येत नाही. आपण तांबडा पांढरामध्ये एकमेव असं ठिकाण आहे की इथं काबुली हंडी एकदम उत्कृष्ट क्वालिटीची मिळते. आता हा चिकनचा खिमा एक चॉप केलेला, एकदम बारीक बारीक त्याचा चॉप केला जातो. त्यानंतर हे कांदा, टोमॅटो, त्यानंतर वेगळं एक टोमॅटो, हे चिकन तंदुरीचे हाफ डाऊन केलेले पीस आहेत बरोबर. हे पूर्ण शिजतात आपल्या फ्राय पॅनमध्ये. ओके, त्यावेळेस हे एकदम परफेक्ट नियोजन होतं त्याचं. त्यानंतर ही ग्रेव्ही आपली जी स्पेशालिटी जी की आपण काबुली हंडीसाठी वापरतो. ओके, याच्यात वेगवेगळे भरपूर सारे मसाल्यांचं मिश्रण आहे. हा आमचा सिक्रेट मसाला आहे बरोबर. त्याच्यानंतर हा आहे तंदूर मसाला. अच्छा, त्यानंतर हा कढीपत्ता, हे फोडणीसाठी चांगला फ्लेवर येतो म्हणून हे फोडणीसाठी आपण हा कढीपत्ता. ओके, तर इकडे आपल्या बरोबर सुनील दादा आहे. तर सुनील दादा तर आता आपल्याला काबुली हंडी बनवून दाखवणार आहेत. आता आपलं फ्राय पण गरम झालं नाही, कांदा टोमॅटो, आता कांदा फ्राय झाला आणि आता खिमा टाकतो आहे. चिकन किंग, थोडं मीठ टाकलं आहे, गरम मसाला, व्यवस्थित लाल मसाला, मगाशी डाऊनलोड करून घ्या लाल मसाला, या थोडा तांबडा रस्सा टाकला आता. आणि आता वेळ झाली ती आपली तंदुरीचे पीसेस टाकायची. मग आपली आता काबुली हंडी रेडी झालेली आहे आणि त्याच्यावरती थोडी तर्री पण टाकलेली आहे आणि कोथिंबीर. आणि काबुली हंडी आपण टेस्ट करणार आहोत पण ते जेवणाच्या टिपल्यावरती. आणि आता आपण तांबडा पांढरा रेस्टॉरंटच्या ना आउटडोर किचनमध्ये आलेलो आहे. तर हे जे किचन आहे बघा ना, इकडेच मस्तपैकी आपलं आता फिश फ्राय होणार आहे आणि इकडेच रान बनवलं जातं. दादा हे जरा ओपन करून दाखवा. तर बघा इकडे मस्तपैकी कोळसे आता गरम झालेले आहेत आणि आता याच्यावरतीच आपलं रान रेडी होणार आहे. आणि बघा रानसाठी ना बघा आपण मस्तपैकी सिल्वर फॉईलला तिकडे चिकनला ऑलरेडी मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता असं ठेवणार आपण आणि हे बंद करणार आणि म्हणजे या हीटमध्ये आपलं चिकन रान मस्तपैकी रेडी होणार. तर रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवतोच पण त्याच्याशी जरा इकडे फिश फ्राय बघून घेऊया. आज मस्तपैकी पापलेट आणि त्याच्याशिवाय बोंबील फ्राय आहेत. तर या पापलेट आणि बोंबील फ्राय बघूया. आणि बघा इकडे मस्तपैकी आपण आता पापलेटला पण मॅरिनेट करून घेतोय आणि त्याच्याशिवाय इथे बोंबील पण आहेत. तर पुण्यामध्ये बोंबील कोणकोण खातं, आवडतं का तुम्हाला? बघा मस्तपैकी बोंबीलला मॅरिनेशनला करून इकडे रवा लावला जातोय. आणि असं आउटडोरमध्ये ना जेवण बनवण्याची मजाच काय वेगळी आहे ना, कोणाकोणाला आवडतं, मला तर प्रचंड आवडतो आउटडोर किचन. आता पापलेट फ्राय होत आहे आणि आता वेळ झाली आहे ती बघा आपलं रान बघा मस्तपैकी रेडी झालेलं आहे. काय कलर आला आहे बघा, तंदुरी वेगळं दिसतं आणि रान बघा छान वाटतंय ना. बोंबील फ्राय, वडगाव तळेगाव, जर मुंबई यायला जमत नसेल तर तुम्ही इथे पण खाऊ शकता. आता रेडी झाली ना की तुम्हाला जेवणाच्या टेबलावरती दाखवतो. आणि परत एकदा आपण आलो ते किचनमध्ये बघायला की काळा मसाल्यातलं मटण आहे ना ते कसं बनतं. ते तुम्ही काळा मसाला घेतलेला आहे, थोडंसं मीठ, थोडासा चिकन मसाला, थोडीशी कोथिंबीर, अळणी रस्सा टाकला, थोडा मटण इकडे बघा मस्तपैकी शिजवून घेतलेलं मटण आहे.
आणि सर हे आपल्या काळ्या मसाल्याचं मटण आहे, ते कोणत्या थाळीमध्ये जातं? आपल्या व्हिलेज स्पेशल ज्या थाळ्या आहेत आपल्या स्पेशल, त्यांना आपण काळ्या मसाल्यातलंही देतो कस्टमरला, आणि कोल्हापुरी लाल मसाल्यातलंही रश्यामधलं देतो, आणि काळ्या मसाल्यातलं फ्राय देतो, जेणेकरून दोघांचाही कस्टमरला आस्वाद घ्यायला येतो. ठीक आहे. आणि त्याच्याशिवाय आपण घावणे पण देतो. आमच्या मावळ भागात ह्याला ऍक्च्युली घावणं म्हणतात. घावणं आम्ही व्हिलेज स्पेशल थाळींना देतो, आणि ते अतिशय या काळ्या लाल मसाल्याबरोबर इतकी भारी लागतात की सगळ्यात जास्त आमची डिमांड आता घावणं आहे. आणि घावणं आमच्या ह्या हॉटेल व्यतिरिक्त मावळात आमच्या ह्या कुठल्याही हॉटेलमध्ये घावणं प्रॉपर दिली जात नाही, जी की आम्ही देतोय. सो आता आपल्या बघा, जेवणाचं टेबल मस्तपैकी सजलेलं आहे, आणि आपल्या तांबडा पांढरा रेस्टॉरंटचे नाम व्हिलेज स्पेशल थाळी आहे, तर ती तुम्ही इकडे बघू शकता. तर त्याच्यामध्ये इकडे बघा, कोल्हापुरी मसाल्यातलं इकडे मटण आहे, काळ्या मसाल्यातलं मटण आहे, वजरी फ्राय आहे. तर वजरी फ्राय जनरली कुठे मिळत नाही, तर ती पण इकडे मिळते. नंतर इकडे अंडा तर आहे. त्याच्याशिवाय इकडे बघा, तीन प्रकारचे इकडे आपल्याला रस्से मिळतात. इकडे तांबडा रस्सा आहे, इकडे पांढरा रस्सा आहे, आणि इकडे अळणी रस्सा आहे, प्लस इकडे सोलकढी आहे. आणि या व्हिलेज थाळीची ना अजून एक स्पेशालिटी म्हणजे ना इकडे मिळतात ते घावण. आणि त्याच्याशिवाय आपली अजून एक इकडे व्हिलेज थाळी आहे. तर व्हिलेज थाळीमध्ये आता इकडे चिकन थाळी आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला मटण थाळी पण मिळू शकते. इकडे मस्तपैकी चिकन फ्राय आहे, चिकन ग्रेव्ही आहे, आणि तांबडा पांढरा रस्सा रेस्टॉरंटचं नाव आहे. त्याच्यामुळे इकडे तांबडा रस्सा, इकडे पांढरा रस्सा, इकडे अळणी रस्सा, इकडे अंड, सोलकढी, इकडे कलेजी फ्राय आहे. त्याच्यावर तुम्हाला या थाळीबरोबर जे खायला मिळतं ना ते म्हणजे बिर्याणी. या थाळीबरोबर पण बिर्याणी मिळते, आणि या थाळीबरोबर पण बिर्याणी मिळते. आणि त्यानंतर मग यांची जी सगळ्यात स्पेशल डिश आहे जी इकडे भरपूर जाते, ती म्हणजे आहे आपलं चिकन रान. चिकन रान बघा काय मस्त बनलेलं आहे, आणि याचं तुम्ही मॅरिनेशन तर बघू शकता, एवढं मस्त टेस्टी. म्हणजे ज्या जिभेला नुसतं पाणी सुटलं आहे या रानकडे बघूनच, तर रान तर आपण खाणारच आहोत. त्याच्याशिवाय आपल्या इकडे कोंबडी वडे थाळी पण मिळते. तर इकडे बघा, आपले वडे आहेत मस्तपैकी. जनरली मावळामध्ये तुम्हाला वडे आणि चिकन मिळत नाही, इकडे तुम्हाला वडे आणि चिकन पण मिळतं. आणि तांबडा पांढरा आणि अळणी रस्सा तर आहेच. आणि इकडे आहे ती सगळ्यातली युनिक डिश म्हणजे चिकन काबुली हंडी. ओके, ती तुम्ही बनवताना बघितलंच, मस्तच आहे एकदम. तर ही पण आपल्या टेस्ट करायची आहे. आणि इकडे आपल्या भाकऱ्या आहेत, इकडे आपल्या बोंबील फ्राय आहेत, आणि त्याच्याशिवाय इकडे आहे ते पापलेट फ्राय. त्याच्याशिवाय इथे मिळतात ते मॉकटेल. आणि यांच्या मॉकटेलचं वैशिष्ट्य म्हणजे काय सांगा, जनरली मॉकटेल तुम्ही रेस्टॉरंटमध्ये प्यायला गेलात ना तर स्टार्ट 150 असते, पण हे जे मॉकटेल आहेत ना हे 80 ते 100 रेंजमध्ये आहेत. सो तर वेळ झाली ती आपल्या तांबडा पांढरा रेस्टॉरंटमधील फूड टेस्ट करण्याची. तर इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी जन्नतच आहे मटण आणि चिकनची. तर पहिल्यांदा जर आता आपण एवढं आलो आहोत तांबडा पांढरा रेस्टॉरंटला, तर पहिल्यांदा टेस्ट करणार ते मटण. इकडे मस्तपैकी ना काळ्या रश्यातलं मटण आहे. आजकाल मला काळ्या रश्यातलं मटण भरपूर आवडायला लागलेलं आहे. तर जरा पहिल्यांदा काळ्या रश्यातलं मटण टेस्ट करूया. हे बघा, पटकन तुटलं. काळ्या रस्यातलं मटण आहे ना ते मस्त टेस्टी झालेलं आहे. अजून मटण खाऊया आपण. इथे कोल्हापुरी मसाल्यातलं मटण आहे, पण ते ना मी भाकरीबरोबर टेस्ट करणार आहे. पण त्याच्या चिकन फ्राय म्हटलं ना चिकन लेग पीस आहे, तर तो जरा घेऊया. चिकन लेग पीस, चिकन फ्राय म्हटला असं मजा आहे. आणि आता वेळ झाली आहे ती चिकन रान टेस्ट करण्याची. सो चिकन रानचा बघा लेग पीस आता इकडे घेतलेला आहे. आता चिकन रानचा लेग पीस टेस्ट करूया. म्हणजे आपण ना नेहमी चिकन तंदुरी खातो. मला वाटलं ना चिकन रान पण चिकन तंदुरीच्या जवळपासच आहे, पण चिकन रानची ना आपली एक वेगळी टेस्ट आहे. म्हणजे तंदुरीसारखं लागतं थोडंफार, पण याचे जे मसाले आहेत आणि त्याची जी भट्टी आहे ना तर ती वेगळी असते. आणि त्याच्यामुळे चिकन तंदुरी असताना ते थोडं ना तुम्हाला ना रबरीच लागतं. तर हे ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. तांबडा पांढरा रेस्टॉरंटला तुम्ही येताय ना तर चिकन रान तर तुम्ही मस्ट ट्राय करा. आणि उन्हाळा पण आहे तर आपण मॉकटेल तर ट्राय केलीच पाहिजे. स्पेशालिटी आहे 80 ते 100 रुपयामध्ये मॉकटेल. वा, एकदा छानच आहे. कोणतं आहे सर? तर आधी जरा घावण्याबरोबर ना आपण जरा एक कोल्हापुरी मसाल्यातलं जे आपलं मटण आहे ना तर ते ट्राय करूया. घावण्याला हात लावल्या लावल्या कळतं की चांगले आहेत की वाईट आहेत. मी पण कोकणी आहे त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता घावणे. रस्सा तर छानच झाला आहे, जास्त स्पायसी पण नाही. आपल्याला नेहमी वाटतं की मटण म्हटलं की एकदम स्पायसीच असणार, तर मला वाटतं मुंबई पुण्याची पण लोकं आरामध्ये मटण खाऊ शकतात. आता जरा चेक करूया, काळ्या मटणातलं मटण तर एकदम सुरक्षित होतं. आता कोल्हापुरी मसाल्यातलं पण मटण आहे का दुसऱ्याची ना लिटरीना जिभेवरती ना चव जाणवते मटणाची पण. आणि ह्याची तेलाची जी तर्री आहे ना ती पण कुठेतरी जाणवते. आणि तर वेळ झाली आहे ती काबुली अंडी ट्राय करण्याची. काबुली अंडी मी पण कधी खाल्ली नाही आहे, तर पहिल्यांदाच खातो आहे. तर बघूया, म्हणजे बनवताना तर असं वाटलेलं की टेस्टीच बनणार, कारण त्याच्यामध्ये चिकन खिमा पण आहे आणि त्याच्याशिवाय चिकन तंदुरी पण आहे. म्हणजे दोन्ही डिशचं कॉम्बिनेशन आहे ते. तर या चला आपण आता काबुली हंडी ट्राय करूया. सो आपली काबुली हंडी, इकडे तंदुरीचा पीस पण घेतला आहे, खाली चिकन किंमा पण आहे. ती आता टेस्ट करूया थोडी भाकरी बरोबर. मेन तर नाही, मला वाटतं ग्रेव्हीमध्येच करी कमाल आहे. चिकन किंमा तर मस्तच लागतं. आता काबुली हंडी म्हटलं चिकन तंदुरी ट्राय करूया. आता हे पण सॉफ्ट असेल ना तुझ्या? हां हां, बघा किती सॉफ्ट आहे ते समजू शकता तुम्ही. म्हणजे मी हातात उचललं तरी ते तुटून पडलं.
सो आपण चिकन तंदुरी तर नेहमीच करतो, पण या चिकन खिम्याच्या ग्रेव्हीमधली जी चिकन तंदुरी आहे, जी आपली काबुली अंडी, ती पण एकदम मस्तच लागते, एकदम लुसलुशीत आहे. काय केलं की तुषार सर आणि निखिल सरांनी ना आपल्या तांबडा भांडार रेस्टॉरंटमध्ये ना थोडं युनिक डिशेस पण दिल्या आहेत. बघा, ओके, मटन थाळी तर आहे त्यांची स्पेशालिटी, पण त्याच्याशी वेगळे चिकन रान पण आहे, त्याच्याशी वेगळे तुम्हाला फिश पण मिळतात, आणि त्याच्याशी वेगळे काबुली अंडी पण आहे. जरा युनिक डिशेस आहेत, आणि त्याच्याशिवाय इकडे आपले कोंबडी वडे पण आहे. आता सगळ्या खाऊन झाल्यावरती मेन जी गोष्ट आहे ज्याच्यासाठी तांबडा पांढरा रेस्टॉरंट फेमस आहे, तो म्हणजे आपला तांबडा पांढरा रस्सा. तर आता जरा पहिल्यांदा तांबडा रस्सा टेस्ट करून बघतो, कारण तांबडा रस्सा तुम्हाला माहिती आहे जरा स्पायसी असतो, आणि मग पांढरा रस्सा आणि मग अळणी रस्सा. इकडे आपला तांबडा रस्सा तोंडात तिखट पण नाही आहे, तिखट पण आहे. ओके, तर त्याच्यामुळे मस्त आहे, छानच लागतोय. आणि हा अनलिमिटेड आहे सर, अनलिमिटेड तांबडा पांढरा रस्सा प्रत्येक खायला अनलिमिटेड. आता पांढरा रस्सा, पांढरा रस्सा मला खूप आवडतो ॲक्च्युली, कारण खूप पिता येतो. सर तांबडा पांढरा रस्त्याने शेप पण काय कोल्हापूरवरून मागवल्यात का? हो, कोल्हापूरची शेप, कोल्हापूरची शेप प्रॉपर. हे तिकडची स्पेशालिटी, हां, इकडे आम्ही दिली म्हटलं तिकडची स्पेशालिटी टेस्ट वगैरे आम्हाला तशी द्यावीच आहे, हां, कोल्हापूरची सगळी शेप. त्याच्यामुळे जी टेस्ट आहे ना ती कोल्हापूरचीच आहे. आणि हा अळणी रस्सा, अळणी रस्सा मी एवढा सहसा प्यालो नाही सर, तर अळणी रस्सा म्हणजे कोल्हापूरच्या ह्याच्यातच येतो. हो, आता म्हणजे अळणी तांबडा पांढरा स्पेशली कोल्हापूरचं, अळणी रस्सा जनरली थाळी सिस्टीम तिकडे, हां, तिकडे अळणी सूप दिलं जातं, अळणी सूप दिलं जातं. आणि रस्सा पण छानच, आणि पांढरा रस्सा जरा मला आवडतो म्हणून थोडा अजून दिलो, तर खूपच छान होता आपला पांढरा रस्सा पण. आणि थोडा तर ना वजनी ट्राय करतो, वजनी फ्राय. माझा मसाला थोडा वेगळा आहे का? कांदा टोमॅटो मिक्स करून अख्खे मसाले टाकून, ते मसाले टाकून, हां, एकदमच वेगळा जाणवतो. रेडीमेड मसाला याला येतो, हां, याला येत नाही येत ना, तो बनवला जातो, तो बनवला जातो ना, हा तरी म्हटलं, हा एकदमच वेगळाच लागतो सगळ्यांना. आणि तर मेन म्हणजे जर पुण्याच्या जवळ येऊन तुम्हाला जर फिश खायला मिळतं तर नथिंग लाईक इट. तर बोंबील फ्राय आहे तिकडे, जरा एक बोंबील फ्राय घेतो, पुण्यात येऊन बोंबील फ्राय. मी त्याला तर फिश पण ट्राय करा, पण मी तर म्हणे मटन आणि चिकन थाळी बेस्ट, चिकन रान मी रेकमेंड करेन, आणि चिकन काबुली अंडी पण मी रेकमेंड करेन. तर चिकन काबुली अंडी, चिकन रान आणि ज्या पण थाळी आहेत तर त्या आयटम तुम्ही नक्की तिथे येऊन ट्राय करा. तर एकदा परत एकदा थँक्स टू तुषार सर आणि निखिल सर, त्यांच्यामुळे आज एवढं चांगलं जेवण आपल्याकडे जेवायला मिळालं. पण त्याला तुषार सरांना विचारूया, जेव्हा तुम्ही सुरुवात केला तेव्हा 6 टेबल होती, आणि आज जवळजवळ इथे 150 प्लस सिटिंग अरेंजमेंट आहे, तर हा जो प्रवास होता तो कोणाच्या कशाच्या जोरावर झाला? तर आमचं म्हणजे हे थाळीची सिस्टीम आमच्या दोघांच्या लक्षामध्ये आलं की ह्या साईडला थाळी सिस्टीम भेटत नाही. अच्छा, बिलकुल भेटत नाही, भेटत नव्हती त्यावेळेस. एक दोनच हॉटेल्स होते जे प्रोव्हाइड करत होते, पण एवढं क्वालिटी अँबियन्स थोडंसं लोकांना हवं होतं. आमच्या डोक्यात विचार आला की आपण काहीतरी थाळी पद्धतीत देऊ शकतो, म्हणजे पुण्याला वगैरे जनरली सदस्य भेटत वगैरे थाळी प्रसिद्ध आहे, मटण थाळी, चिकन थाळी. मग आम्ही ती कन्सेप्ट तिकडे आणली, छोटंसं 6 टेबलचं पहिल्यांदा स्टार्टिंगला हॉटेल चालू केलं, रिस्पॉन्स पाहिला लोकांचा, पण एक स्टार्टिंगच्या महिन्यापासूनच एवढा भारी रिस्पॉन्स भेटत गेला की ते 6 टेबल अक्षरशः पुरायला, आणि 6 टेबल म्हटलं वेटिंग लागणं साहजिक होतं. नंतर हळूहळू मग आम्ही नेक्स्ट इयरला इंडोर सेक्शन चालू केला, त्यामुळे मग सिटिंग वगैरे थोडीशी बरं. आणि हे जे आम्ही एक्सटेरियर बघतो, ओके, तर याच्या मागची आयडिया कोणाची आहे? आयडिया म्हटलं म्हणजे आता इंडोर सेटिंग आम्ही केलंच होतं, ओपन स्पेस हे म्हटलं, थोडंसं लोकांना ओपन एअरला रात्रीचं नाईटला वगैरे जेवण करायला आवडतं. मग ही व्हिलेज थीम आमच्या डोक्यात आली की आपण ह्या पद्धतीने केलं तर अजून चांगलं फील येईल लोकांना, जेवण तर आपलं आहे चांगलं आहे क्वालिटीचं, लोक एवढा रिस्पॉन्स भेटतोय म्हणून आम्ही एक्सपांड करत गेलो. त्यामुळे ओपन एअरला देऊ म्हटलं, मग आम्हाला ही हटची सिस्टीम सुचली. एक दोन ठिकाणी पाहिले पण होते कन्सेप्ट अशा पद्धतीने करू शकतो आपण. मग त्याच्यानंतर इनडोअर सिटिंग आणि आउटडोअर सिटिंग असं बाहेरच्या सेक्शनमध्ये दोन्ही चालू केलं, आणि मग या पद्धतीने विलेज नाव दिल्यामुळे आम्ही विलेज थाळ्यांमध्ये आता गावांमध्ये जनरली गावनं वगैरे भेटतात, वडे वगैरे भेटतात, ती सिस्टीम आम्ही विलेजमुळं हे दोन तीन आयटम तसे ॲड केले. आणि जे आपले ट्रॅडिशनल मटन रस्सा किंवा तांबडा पांढरा अंडी रस्सा तो चालूच ठेवला, त्याला पण लोकांचा भरपूर रिस्पॉन्स. आणि इनोव्हेशनमध्ये आम्ही फिश पण केले, 2 वर्ष चालू केले, एवढं भारी रिस्पॉन्स, स्वस्तात मस्त फिश खायला भेटतात. आणि मेन म्हणजे सगळ्या प्रकारचे पापलेट, सुरमई, कोळंबी, बोंबील वगैरे सर्व प्रकारचे जे लोक म्हणजे आवडीने खातात ते सर्व प्रकारचे मासे आम्ही ठेवलेले, त्यामुळे त्याला पण चांगला रिस्पॉन्स आहे. आणि रेट्स वगैरे पण आम्ही एकदम रिझनेबल ठेवलेले, तुम्ही बघितलेले. सो जेवणाची क्वालिटीबद्दल मला विचारलं ना तर एक नंबरच आहे, कारण मला असं वाटतं जसं तुषार सर म्हणाले की ते जातीने लक्ष घालतात चिकन प्रोक्युअर करताना किंवा मटन प्रोक्युअर करताना, तर त्याच्यामुळे त्यांचं जे चिकन आणि मटन आहे ना ते एकदम लुसलुशीत आहे. त्यांनी जसं म्हटलं की त्यांनी कोल्हापूरची शेफ आणली आहे तांबडा पांढरा रस्सा बनवण्यासाठी, तर त्याच्यामुळे त्यांचा जो तांबडा पांढरा रस्सा आहे ना तर त्याला पण ती एक कोल्हापूरची जी चव असते ना तांबडा पांढऱ्याची, ती पण त्यांनी उत्कृष्टरित्या मेंटेन केली आहे. आणि त्याच्याशिवाय चिकन रान आणि चिकन काबुली अंडी याच्यासारख्या पण युनिक डिश त्यांनी इंट्रोड्यूस केल्या आहेत. तर तुम्ही इकडे वडगाव तळेगावला
मुंबई पुणे ओल्ड हायवे वरती हे जे आपलं तांबडा भांडारा रेस्टॉरंट आहे त्याला नक्की विजिट करा. स्क्रीन वरती तुम्हाला ऍड्रेस दिसत असेल, डिस्क्रिप्शन मध्ये पण असेल, कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तर फोन करा. सर आपलं टायमिंग काय? दुपारी 12:30 ते 4:30 आणि 2 तास ब्रेक असतो मध्ये, नंतर परत पुन्हा 7 वाजता रेस्टॉरंट चालू होतं रात्री 11 वाजेपर्यंत. ओके, तर नक्की विजिट करा या टायमिंगमध्ये. आणि जर तुम्हाला हा पण व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.